नमस्कार विद्यार्थी मित्रो, आपण सेमीकंडक्टर या टॉपिकविषयी NCERTचा अभ्यास करणार आहोत. यामध्ये आपण पहिल्यांदा NCERTमध्ये असलेला जो 14 नंबरचा टॉपिक आहे त्या सेमीकंडक्टर टॉपिकविषयी थोडक्यात माहिती घेऊ. यामध्ये आपण 14वा टॉपिक आहे NCERTचा सेमीकंडक्टर इलेक्ट्रॉनिक्स मटेरियल्स डिव्हायसेस अँड सिम्पल सर्किट्स. इंट्रोडक्शनमध्ये त्याची माहिती जवळजवळ कॅथोड, ट्रायोड, त्याचबरोबर इतर व्हॅक्यूम ट्यूबची माहिती दिलेली आहे. ह्या सेमीकंडक्टरचा शोध बार्डिन या सायंटिस्टनं लावलेला आहे. याच्याविषयी थोडक्यात माहिती इंट्रोडक्शनमध्ये दिलेली आहे. कॅथोड रे ट्यूब्स, त्याचबरोबर लिक्विड क्रिस्टल डिस्प्ले LCDs याविषयी माहिती आहे. त्यानंतर मेन टॉपिक क्लासिफिकेशन ऑफ मेटल्स, कंडक्टर्स, सेमीकंडक्टर. या कंडक्टिव्हिटी किंवा रेझिस्टिव्हिटी या बेसिस किंवा या आधारावर मटेरियलचे 3 प्रकार केलेले आहेत सॉलिड्सचे, ज्यामध्ये कंडक्टिव्हिटी आणि रेझिस्टिव्हिटीमधलं रिलेशन आहे सिग्मा इज इक्वल टू 1/ρ किंवा ρ इज इक्वल टू 1/σ. यामध्ये कंडक्टिव्हिटी सिग्मान दाखवलेली आहे, रेझिस्टिव्हिटी रोन दाखवलेली आहे. मेटल, सेमीकंडक्टर, इन्सुलेटर यांचे 3 प्रकार केलेले आहेत. मेटलमध्ये लो रेझिस्टिव्हिटी आणि हाय कंडक्टिव्हिटी. का तर त्यामध्ये जास्त इलेक्ट्रॉन असतात कंडक्शनसाठी, म्हणजेच त्याची कंडक्टिव्हिटी म्हणजे सिग्मा हा 10⁻² ते 10⁻⁻8 पर सायमन पर मीटर या रूपात आहे. म्हणजे यामधलं रिलेशन बघितलं तर सिग्मा इज इक्वल टू 1/ρ म्हणजेच 1/10⁻² ची रेझिस्टिव्हिटी काय होते 10⁻⁻². अशा प्रकारे सेमीकंडक्टरची ही रेझिस्टिव्हिटी आणि कंडक्टिव्हिटी ही कोणाच्या मध्ये असते, इंटरमिडिएट म्हणजेच मध्ये मेटल्स आणि इन्सुलेटर. नंतर त्याची सुद्धा कंडक्टिव्हिटी आणि रेझिस्टिव्हिटी दिलेली आहे. 10⁻⁵ टू 10⁻⁶ ओहम मीटर ही रेझिस्टिव्हिटी आहे आणि 10⁻⁵ टू 10⁻⁻6 सायमन पर मीटर ही काय आहे त्याची कंडक्टिव्हिटी आहे सिग्मा. इन्सुलेटर म्हणजे प्लॅस्टिक अशासारख्या वस्तू हाय रेझिस्टिव्हिटी किंवा लो कंडक्टिव्हिटी म्हणून ओळखले जातात. या इन्सुलेटरमध्ये कंडक्टिव्हिटी आणि रेझिस्टिव्हिटी ह्या खालीलप्रमाणे दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर यामध्ये सेमीकंडक्टरचे प्रकार पडलेले आहेत. एलिमेंटल सेमीकंडक्टर, सिलिकॉन किंवा जर्मेनियम. ज्या सिलिकॉनमध्ये 14 इलेक्ट्रॉन असतात आणि 14 इलेक्ट्रॉनमध्ये 4, 2, 8, 4 असे केलेले आहे, म्हणजेच व्हॅक्यूम कक्षेत 4 इलेक्ट्रॉन आले. तसेच जर्मेनियममध्ये 32 इलेक्ट्रॉन असतात, त्यामध्ये 2, 8, 18, 4 अशी फोड केलेली आहे. त्याचप्रकारे दुसरा जो प्रकार आहे सेमीकंडक्टरचा कंपाऊंड सेमीकंडक्टर, म्हणजेच इनऑर्गॅनिक, ऑर्गॅनिक आणि ऑर्गॅनिक पॉलिमर अशा प्रकारे त्याचे प्रकार केलेले आहेत. याच्यानंतर आपण खाली या सेमीकंडक्टरविषयी थोडक्यात ऑन द बेसिस ऑफ एनर्जी बँड, म्हणजेच आपल्याला माहीत आहे की बाह्यतम कक्षेत असणारा इलेक्ट्रॉनला व्हॅलन्स इलेक्ट्रॉन म्हणतो आणि त्या करस्पॉन्डिंग एनर्जीला म्हणजेच द एनर्जी बँड विच इन्क्लुडेड्स एनर्जी लेवल इफ द व्हॅलन्स इलेक्ट्रॉन इज कॉल्ड ॲज व्हॅलन्स बँड, किंवा काय म्हणलेलं आहे द एनर्जी अबाव द व्हॅलन्स बँड इज कॉल्ड ॲज कंडक्शन बँड. म्हणजे व्हॅलन्स बँड हा खाली आहे आणि कंडक्शन बँड हा त्याच्या वर आहे. म्हणजे यामधला जो गॅप असतो त्याला एनर्जी गॅप म्हणला जातो आणि तो इजीनं दाखवला जातो. त्याच्यामध्ये आपल्याला आकृतीच्या साहाय्यानं इथं त्यांनी बँड थिअरी ऑफ सॉलिडमध्ये आपल्याला एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. हा अभ्यास करताना आपण खाली त्याचबरोबर कंडक्शन बँड आणि व्हॅलन्स बँड, म्हणजे हा व्हॅलन्स बँड EVनं दाखवलेला आहे आणि कंडक्शन बँड कशाने दाखवलेला ACनं. हा एनर्जी गॅप आहे. यामध्ये इन्फिनिटली लार्ज नंबर ऑफ स्टेट्स इच ऑक्युपाईड बाय 2 इलेक्ट्रॉन्स, किंवा आपल्याला एनर्जी गॅपची डेफिनेशन पाहिजे आहे. द एनर्जी गॅप बिटवीन काय म्हणू व्हॅलन्स बँड अँड कंडक्शन बँड इज कॉल्ड ॲज एनर्जी गॅप, किंवा टॉप ऑफ व्हॅलन्स बँड आणि बॅटम ऑफ कंडक्शन बँड याला काय म्हटलेलं आहे एनर्जी गॅप. आणि हा एनर्जी गॅप द एनर्जी बँड इन सेमीकंडक्टर 0K, द अप्पर बँड इज कॉल्ड ॲज कंडक्शन बँड, consists infinitely large number of closely spaced energy state.
द लोअर बँड कॉल्ड ॲज व्हॅलन्स बँड कन्सिस्ट क्लोजली स्पेस्ड कम्प्लिटली फिल्ड एनर्जी स्टेट्स. ह्याच्यामध्ये नंतर आपण आकृती 1 मधली आकृती 1 किंवा आकृती क्रमांक 2 ह्याच्यामध्ये बघितलं तर पहिल्यांदा ती मेटलसाठी दिलेलं आहे. म्हणजेच हा ऑप्शन ए हा मेटलसाठी आहे. व्हॅलन्स बँडमध्ये हा थोडा रिकाम आहे आणि कंडक्शन बँड हा पार्शियली फिल्ड आहे आणि व्हॅलन्स बँड हा पार्शियली एम्प्टी आहे. म्हणजेच इथं ओव्हरलॅपिंग झालेलं आहे मेटलमध्ये कंडक्शन बँड आणि व्हॅलन्स बँडमध्ये. त्यामुळे इथला एनर्जी गॅप मेटलसाठी हा किती आहे तर 0 आहे. याच्यानंतर आपण 2 नंबरची बी ही आकृती कोणासाठी इन्सुलेटरसाठी. इन्सुलेटरमध्ये एम्प्टी कंडक्शन बँड आणि व्हॅलन्स बँड हा फुल आहे. यामध्ये एनर्जी गॅप हा ग्रेटर दॅन 3 इलेक्ट्रॉन व्होल्ट. त्याचबरोबर 3 नंबरला सेमीकंडक्टर दिलेला आहे आणि याच्यामध्ये एनर्जी गॅप हा 3 इलेक्ट्रॉन व्होल्टपेक्षा कमी असतो किंवा नियरली इक्वल टू 1 इलेक्ट्रॉन व्होल्ट हा एनर्जी गॅप असतो. त्याच्यानंतर इंट्रिन्सिक सेमीकंडक्टरचे 2 प्रकार पडतात, इंट्रिन्सिक आणि एक्सट्रिन्सिक. इंट्रिन्सिकमध्ये प्युअर सेमीकंडक्टर असतात ज्यामध्ये बाह्यतम कक्षेत किंवा यामध्ये एक्झाम्पल घेताना कार्बन, सिलिकॉन, जर्मेनियम. पण कार्बन घेत नाहीत कारण की इलेक्ट्रॉन हा त्याच्यापासून बाहेर काढताना द्यावी लागणारी एनर्जी जास्त असते. म्हणून आपण सिलिकॉन आणि जर्मेनियम हे 2च निवडतो. याचं कारण हे खाली दिलेलं आहे NCERT बुकमध्ये. सिलिकॉनमध्ये 14 इलेक्ट्रॉन असतात, जर्मेनियममध्ये 32 इलेक्ट्रॉन असतात. या 14 आणि 32 इलेक्ट्रॉनचं मगाशी आपण फोड बघितलेलंच आहे. जसं की सिलिकॉनमध्ये 2, 8, 4 बाह्यतम कक्षेत 4 इलेक्ट्रॉन असतात आणि ते ऑक्टेट पूर्ण करण्यासाठी त्यांना 4 इलेक्ट्रॉनची गरज असते. मग आता ते शेजारील सिलिकॉन ॲटमशी काय करतात कोव्हॅलंट बॉन्ड करतात. बाह्यतम कक्षेतील 4 इलेक्ट्रॉन म्हणजे इथं सेंट्रल ॲटम आपण जर पकडला तर त्याच्यामध्ये तो शेजारच्या ॲटमशी कोव्हॅलंट बॉन्ड तयार करून आपलं ऑक्टेट पूर्ण करण्याचं काम करतो आणि तो स्टेबल होतो. आणि ॲब्सोल्यूट 0 टेम्परेचरला तो इन्सुलेटर ॲक्ट करतो. कारण का तिथं कोणतेही फ्री इलेक्ट्रॉन कंडक्शनसाठी किंवा फ्री होल हे नसतात. इथं आपण इंट्रिन्सिक सेमीकंडक्टरमध्ये नंबर ऑफ होल्स इज इक्वल टू नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स हेही बघतो. त्याचबरोबर त्याच्यानंतर आपण जो करंट फ्लो होत असतो तो कशामुळं करंट ड्यू टू इलेक्ट्रॉन अँड करंट ड्यू टू होल मीन्स I इज इक्वल टू IE प्लस IH हाही बघतो. आता जेव्हा आपण रूम टेम्परेचरला येतो तेव्हा त्यातील काही इलेक्ट्रॉन काय करतात थर्मल एनर्जी म्हणजे हीटमुळे ते फ्री होतात आणि इथं साईट 1मध्ये दाखवलेलं आहे की हे फ्री झालेले इलेक्ट्रॉन काय करतात जागा सोडतात आणि साईट 2मधला इलेक्ट्रॉन तिथं जातो. म्हणजेच ते कंडक्शन स्टेटमध्ये येतात. जर तिथे एक्झाम्पल घेताना सिलिकॉन किंवा जर्मेनियमचं घेतलेलं आहे. याच्यानंतर आपण खाली जाऊ. जो एनर्जी गॅप दिलेला आहे ऑप्शन ए काय म्हणतो आहे तर इंट्रिन्सिक सेमीकंडक्टर 0 केल्विनला काय ॲक्ट करतो इन्सुलेटर. कारण की कंडक्शन बँडमध्ये इलेक्ट्रॉन नसतात आणि व्हॅलन्स बँडमध्ये इलेक्ट्रॉन असतात. ते कंडक्शन बँडमध्ये जाऊन मग ते कंडक्टिव्हिटीमध्ये येण्यासाठी त्यांना थर्मल एनर्जी द्यावी लागते. म्हणजे ऑप्शन बी ॲट T इज ग्रेटर दॅन 0 K 4 थर्मली जनरेटेड इलेक्ट्रॉन होल पेयर्स आर फिल्ड सर्कल्स. म्हणजे ते आपण 4 इलेक्ट्रॉन कंडक्शन बँडमध्ये आणि 4 होल व्हॅलन्स बँडमध्ये दाखवतो. त्यामुळं करंट कशामुळं फ्लो होतो तर करंट ड्यू टू इलेक्ट्रॉन आणि करंट ड्यू टू होल्स अबाव 0 K. याच्यानंतर जो मगाशी आपण बोललेला प्रश्न होता की कार्बन, सिलिकॉन, जर्मेनियम हॅव सेम लॅटिस स्ट्रक्चर. वाय कार्बन इन्सुलेटर while silicon germanium act as insulator act as next. तर 4 बॉन्डिंग इलेक्ट्रॉन म्हणजे कार्बन, सिलिकॉन, जर्मेनियममध्ये बाह्यतम कक्षेत 4 इलेक्ट्रॉन असतात. जसं की कार्बनची इलेक्ट्रॉनची संख्या 6 आहे आणि पहिल्या कक्षेत 2 आणि बाह्यतम कक्षेत 4. तसं सिलिकॉनच्या बाबतीत आणि जर्मेनियमच्या बाबतीत आहे. पण एनर्जी त्याला लागणारी म्हणजेच इलेक्ट्रॉनला रिमूव्ह करण्यासाठी लागणारी एनर्जी किंवा आयोनायझिंग एनर्जी ही कमी कोणात आहे जर्मेनियम आणि सिलिकॉनमध्ये आणि जास्त कोणात आहे तर कार्बनमध्ये. म्हणून नंबर ऑफ फ्री इलेक्ट्रॉन्स असं म्हटलेलं आहे तिथं कंडक्शन इन सिलिकॉन अँड जर्मेनियम इज सिग्निफिकंट बट निग्लिजिबल फॉर स्मॉल c. म्हणजेच आयोनायझेशन एनर्जी कोणाला तर कार्बनला ही जास्त लागणार आहे.
त्याच्यानंतर सेमीकंडक्टरचा दुसरा प्रकार एक्स्ट्रेन्सिक सेमीकंडक्टर. हा एक्स्ट्रेन्सिक सेमीकंडक्टर अभ्यासताना त्यामध्ये आपण इंट्रेन्सिक सेमीकंडक्टर का वापरत नाही, तर इंट्रेन्सिक सेमीकंडक्टरमध्ये ॲट ॲब्सोल्यूट झिरो टेम्परेचर किंवा रूम टेम्परेचरला कंडक्शनसाठी इलेक्ट्रॉन नसतात, म्हणून आपण एक्स्ट्रेन्सिक सेमीकंडक्टरचा अभ्यास करतोय. एक्स्ट्रेन्सिक सेमीकंडक्टरमध्ये आपण इम्प्युरिटी टाकतो, म्हणजे इथं दिलेलं आहे बघा, when a small amount of says that few parts per million a suitable impurity added to the pure semiconductor conductivity of the semiconductor increases manifold such that they are known as extrinsic semiconductor or इम्प्युरिटी सेमीकंडक्टर. म्हणजेच जेव्हा आपण इंट्रेन्सिक सेमीकंडक्टरमध्ये प्युअर सेमीकंडक्टरमध्ये इम्प्युरिटी टाकतो, ही इम्प्युरिटी पी टाईप किंवा एन टाईपची असू शकते, म्हणजेच ट्रायव्हॅलंट किंवा पेंटाव्हॅलंट असू शकते. नंतर म्हणलेलं आहे द deliberate addition of discrete impurity by is adding dopant impurity atoms is called as dopant. म्हणजे ज्यामध्ये ते आपण डोपंट इम्प्युरिटी टाकणार आहे त्याला डोपंट म्हणलेलं आहे आणि प्रोसेसला त्या डोपिंग म्हणलेलं आहे. ही डोपिंग हे पार्ट्स पर मिलियनमध्ये PPM म्हणजेच 10⁻6 एवढे प्युअर एलिमेंटमध्ये आपण एक इम्प्युरिटी टाकतो, एक ॲटम इम्प्युरिटी. याच्यामध्ये आपण 2 प्रकार बघणार आहोत. पेंटाव्हॅलंट इम्प्युरिटी म्हणजेच व्हॅलन्सी किती असणार आहे त्याची 5, आणि ती कोणती आहे, आर्सेनिक, अँटिमनी, फॉस्फरस. ह्याच्यासाठी एक ट्रिक आहे आपल्यापाशी, PASS पास म्हणून, P फॉर फॉस्फरस, AS फॉर आर्सेनिक, SB फॉर अँटिमनी. नेक्स्ट आता याचं जर आपण कन्स्ट्रक्शन किंवा आपलं ह्याचं स्ट्रक्चर बघत असतो तेव्हा एन टाईप करण्यासाठी आपण 5 इलेक्ट्रॉन टाकतो. ते 5 इलेक्ट्रॉन आपण सेंटर ॲटम धरू, त्यामध्ये 1 इलेक्ट्रॉन हा फ्री राहील आणि बाकीचे 4 इलेक्ट्रॉन हे शेजारच्या सिलिकॉन किंवा जर्मेनियम ॲटमशी काय करतील, कोव्हॅलंट बॉन्ड करतील, आणि म्हणजेच तिथे 1 इलेक्ट्रॉन अनबॉन्डेड फ्री इलेक्ट्रॉन राहील आणि नंबर ऑफ इलेक्ट्रॉन हे जास्त असतील कोणापेक्षा, नंबर ऑफ होलपेक्षा. म्हणजेच हा मॅक्झिमम करंट कोणामुळं फ्लो होईल, तर इलेक्ट्रॉनमुळं. म्हणजेच ही पी टाईप बघताना एन टाईप बघताना आपण डोनर इम्प्युरिटी बघतो, कारण की 1 इलेक्ट्रॉन तो देण्यासाठी राहिलेला आहे. यामध्ये ऑप्शन बी दाखवलेला आहे, कम्प्लिटली युज्ड स्केमॅटिक रिप्रेझेंटेशन ऑफ एन टाईप मटेरियल विच शोज द फिक्स्ड course of the substituent donor atom of addition efficient positive charges and associate extra electron. काही जास्त गरजेचं नाही याच्यामध्ये. आपण विशेषतः नंतर नंबर ऑफ इलेक्ट्रॉन म्हणजे जास्त आहेत आपण हे बघितलेलं आहे. त्याबरोबर पी टाईप सेमीकंडक्टरसाठी आपण ट्रायव्हॅलंट इम्प्युरिटी टाकतो. त्याचं उदाहरण आहे बालगाइन, म्हणजे BALGAIN, B फॉर बोरॉन, BAL फॉर ॲल्युमिनियम, IN फॉर इंडियम, Ga फॉर गॅलियम. यामध्ये ट्रायव्हॅलंट इम्प्युरिटी टाकताना आपल्याला माहीत आहे की सेमीकंडक्टरमध्ये आहे तर मग 4 इलेक्ट्रॉन असतात, पण आपण इम्प्युरिटी टाकले आहे ट्रायव्हॅलंट, त्यामध्ये 3 इलेक्ट्रॉन काय करतील, शेजारच्या ॲटमशी कोव्हॅलंट बॉन्ड करतील आणि उरलेला जो होल आहे तो होल काय करेल, रिकामा राहील. म्हणजेच नंबर ऑफ होल्स इज ग्रेटर दॅन नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स. यामध्ये आपल्याला पी टाईप सेमीकंडक्टर मिळतो आहे. यामध्ये ॲक्सेप्टर कोअर दाखवलेला, म्हणजे जो की नंबर ऑफ होल इज ग्रेटर दॅन नंबर ऑफ इलेक्ट्रॉन यामध्ये दिसत आहे आपल्याला. त्याचबरोबर आपण पुढं बघूया, जी इम्प्युरिटी असते, द इलेक्ट्रॉन अँड होल कॉन्सन्ट्रेशन इन अ सेमीकंडक्टर ॲट थर्मल इक्विलिब्रियम इज गिव्हन बाय NH इज इक्वल टू NI². यामध्ये हा फॉर्म्युला आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता आपल्याला पी टाईप आणि एन टाईपमध्ये आपल्याला फर्मी लेवल बघायची आहे, जी की आपल्याला इंट्रेन्सिक सेमीकंडक्टर मध्यभागी होती. आणि आता ह्यामध्ये कंडक्शन बँडमध्ये, म्हणजेच पहिला आहे तो एन टाईप आहे. एन टाईप म्हणजे इलेक्ट्रॉन कुठं असतील तर कंडक्शन बँडमध्ये, आणि जो फर्मी लेवल असेल ती कुठं असेल, कंडक्शन बँडच्या जवळ 0.01 इलेक्ट्रॉन व्होल्ट ही काय दिलेली आहे, फर्मी लेवल खाली असते कंडक्शन बँडच्या एन टाईपमध्ये. पण पी टाईपमध्ये याच्या बरोबर उलट आहे, कशाच्या जवळ आहे तर व्हॅलन्स बँडच्या शेजारी आहे, आणि ती कितीनं जवळ आहे, 0.01 ते 0.05 इलेक्ट्रॉन व्होल्टच्या दरम्यान आहे. आता इथे आपल्याला एक एक्झाम्पल दिलेलं आहे, जे की मगाशी फॉर्म्युला होता Ne × NH इज इक्वल टू NI². या फॉर्म्युल्यानुसार हे एक्झाम्पल सोडवून दिलेलं आहे. आता आपल्याला PN जंक्शन बघायचं आहे. तर आता हा व्हिडिओ मोठा होतो आहे, त्यामुळं इथं थांबूया आपण. नमस्कार, आणखीन एकदा धन्यवाद. अक्षय कुमार शिवाजी जुरे आपलं सहर्ष स्वागत करतो.